रात्रीच्या 2:30 वाजता कांदा भजी. ह्या आपण 2 सॉस टाकून बनवूया आता कांदा भजी. खेकडा भजा पहिला ट्राय करूया. खतरनाक, बरोबर भारी झाला. चंगू मंगू बघा, आमचे कप आणि डिश वाट बघता. ह्यो बघा खेकडा म्हणजे सोडिया काय बघा, आता लगेच बाहेर येतो सोडल्यावर वगैरे. हो बघा. नमस्कार मित्रांनो, आता वाजल्यात बरोबर रात्रीचे 2:30. झोपलेलोय मी. अचानक अशी जाग येईल आणि भूक लागल्यासारखी झाली. मग असा भूक लागल्यावर काय करायचं ऑप्शन काय येत नव्हतं डोक्यात. ती भूक लागली आहे ना, म्हणजे स्पायसी काहीतरी खाऊसारखे. आपण काय असं म्हणजे वातावरण पण बाहेर मस्त पाऊस असा डोक्यात दिला, चला कांदा भजी बनवूया. कारण की बरेच दिवस कांदा भजी नाही. मस्त गरमागरम चहा, रात्री 2:30 वाजता चहा आणि कांदा भजीचा कार्यक्रम आम्ही आता विचार केलेलो असो. आता चालू केलो आम्ही प्रोसेस. कांदा बिंदू कापता, बायको कशी ऑर्डर सोडले तर भूक लागली आहे, मग कांदा भजी होऊयात. लगेच कांदा भजी करू चालू रात्री 2:30 वाजता. तर आता कांदा भजी बनवतो आम्ही. तर बघा तुम्ही व्हिडिओ. रात्रीचा खाऊची कांदा भजी वेगळीच मजा असा. पकडे आता चालू असा कांदा कटिंग. 2-3 कांदे. आता कांदा कट करूया पटापटा. मिरची पण आणि साहित्यामध्ये बेसन आता घेतोय. तर आता आपल्याला लागतं बेसन पीठ. बघा इकडे बेसन पीठ असा. तर बेसन पीठ घेऊया. बाकीचं आपले कांदा, बेसन पीठ, बस एवढाच. बाकी काय लागत नाही का. खतम. इसमें डाल रही है अभी जीरा, धना पाउडर, हळद. असा मस्त टाकून घ्यायचा. ह्याच्यावर टाकलं मॅगी मसालो. जरा व्हायचं असं खळखळीत स्पायसी होतं ना मॅगी मसाल्यामुळे. देणार मीठ आपला. ह्याच्यात आपलं मालवणी मसाला. ह्याच्यात आपलं मालवणी मसालो गेलेलो. हा काहीतरी नवीन ट्राय करूया काय आपण. ह्या नंतर शेवटला करूया. हा टाकूया सोया सॉस, एक टाकूया रेड चिली पण टाकूया. थांब आज काहीतरी आपण नाना केल्यात करूचा. त्याच्यात जाताला आता आपला बेसन. अकडे आमचे कप आणि डिश वाट बघता अकडे चायची आणि डिश वाट बघता भजीची. पहिला भजा गेलेला त्यालाच, दुसरा भजा गेला. बघूया कसे स्पायसी होतात काय एकदम ते कुरकुरीत. खेकडा भजी बनवतो. खेकडा भजी म्हणतात का, म्हणजे वाकडे तिकडे होतात खेकडा. गोळे गेले तर काय मजा येणार नाही रे भजीत. म्हणून कुस्करून टाकायचे. रात्रीच्या 2:30 वाजता कांदा भजी. स्पेशल डिश मेकिंग माय बायको. रात्री लागली भूक. 2:30 वाजता टाकवतो. चांगलं तसं काय कांदा बिंदा मीच कट केलंय. तसं काय बाकी काय केलं नाही. फक्त टाकूचा आणि टाकूचा काम केलं फक्त. फक्त केलं. कांदो बिंदो सगळं मीच कट करून दिलेलं असेल. कारण की त्याचा बारीक कांदो कट केला. एकदम असं बारीक माका होईल तसं कांदो कट केलं व्यवस्थित. चंगू मंगू बघा उठले, लाईट लावलं ना रात्री, त्यामुळे उठले, झोपलेले भुतूर जाऊन. आणि ह्यो बघाकडे तो माणूस बघा. ह्या का तो सोडिया काय बघा, आता लगेच बाहेर येतो सोडल्यावर वगैरे. हो बघा आता बाहेर येणार. ह्यो उडिया मारून चालू करतो. काय टेस्ट करायला येऊ म्हणते बायको माझी. ह्यो बाहेर येता काय बघूया आधी. एका थंयच राहायचा. त्याला स्वतः बाहेर आणून बघतो पण येऊ बघत नाही. तो उतूर सगळा खाऊ का ना, कशा घेतो बाहेर. जाऊ दे तू बाई अंदरी रे, मजा कर अंदर. बायको बोलवता टेस्ट करू, म्हणजे पहिली भजी झालेली असं पटकन आधी टेस्ट करतो. त्याच्यानंतर आम्ही एक्सपेरिमेंट करतो सोया सॉस वगैरे आतमध्ये टाकून. तर पहिला भजा हे बघा, खेकडा भजा पहिला ट्राय करूया.
खतरनाक, बरोबर भारी झाला. वाव वा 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 वा, एक नंबर. खरोखर मिरची ना जरा तिखट बिकट भारी झाला. काय आला, काय कमी? मीठ. काय कमी? मीठ कमी आहे. माका तर बरोबर वाटलं, नको घालू अजिबात, कारण की व्यवस्थित मीठ आणि तिखट. अरे बरोबर आहे, तो वाटतं तसा. माका तर बरोबर वाटतं बाबा, मीठ बीठ काय. गरम गरम पावची जी मजा आहे ना, वा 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 वा. माका तर वाटतं मी तळता सगळे संपवतील. माका सवय आहे, अकडे तळलं अकडे खाला. म्हणजे मासे पण असे अकडे तव्यावर भाजले, गावात चुलीत अकडे वडले चपाती भाकरी सोबत, तसं सवय आहे. कांदा भजी पण तशीच माका सवय आहे पहिल्यापासून. अकडे भाजले अकडे. आता माका वाटतं हवेच संपवलेले. चाय बरोबर रवाचीच नाही वाटता. मस्त झालं, बरोबर भारी आले. ह्यो बघा खेकडा, म्हणजे खेकडा कांदा भजी, म्हणजे बरोबर एका खेकड्याचा शेप इलेलो असा आपणच इलो बघा. पूर्ण खेकडाचा अवतार घेतला त्याला. म्हणजे जसा बोलतात खेकडा भजींका खेकडा कांदा भजी, तसाच झाला. डायरेक्ट खेकडो तयार झालेलो आहे बघा. आणि हे आपले बाकीचे सगळे कांदा हकडे भाजतं, हकडे वडते, हकडे इले हकडे खाले, असं चालूच आहे माझा. मस्तच एकदम. वा वा. आणि कांदा भजीचा कसा काढल्या खाल्ले ना तरच मजा, म्हणजे एकदम गरम गरम. नंतर थंड झाल्यावर अजिबात मजा येत नाही. मला तर अजिबात इंटरेस्ट पण राहत नाही एकदम थंड झाल्यावर खाऊ. म्हणून गरम आहे म्हणून पटापट उतारतोय. थंड झाला अजिबात नाही. पटकन आता चाय करतो, म्हणजे कडे चाय कांदा भजी गेले का डायरेक्ट चायवर खाली काढू. आता दूध पिशवी नाही, रात्री 2:30 वाजता दूध पिशवी खैसून त्याच्यामुळे काढाय बरं. कांदा भजी तर खतरनाक झालेली आहे. कशी इल्याकडे काय, कशी इल्याकडे काय, काय समजतच नाही. कांदा भजीत टाकतो आता सोया सॉस. हे बघा ब्लॅक सोया सॉस हा, तर तो टाकूया कांदा भजी. बघ बाजूक आम्ही कांदा थोडासा घेतलो, म्हणजे सगळ्याचो सत्यानाच होऊ दे नको म्हणून ह्याच्यात काढलं आणि 2 कांदा भजी जरून टाकून बघूया. सोया सॉस टाकलं, रेड चिली पण टाकतोय ह्याच्यात, आणि 2 कांदा भजी बघूया तरी काय होता नक्की. रेड चिली सोया सॉस, आणि ह्या आपण 2 सॉस टाकून बनवूया आता कांदा भजी. डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस. ह्याच्यात जे टाकलेले 2 आहेत ना ह्याचे, ते आपले सोया सॉसवाले टाकलेले आहेत. हे पण सोया सॉस आणि हे ब्लॅक सोया सॉस, रेड चिली सॉसवाला टाकलेले आहेत त्याच्यात. बघूया आता हे कसे टेस्ट होतात ते. सोया सॉसवाला आयटम, ब्लॅक सोया सॉस, रेड चिली सॉस घातलेली कांदा भजी, सोया सॉसवाली कांदा भजी खाऊन बघूया कशी झाली. खाऊन बघ, खाऊन तर बघ. याला तोंड बांधलं गरमागरम तोंडात. मला टेस्टच समजत नाही ती. चुकान सुद्धा टाकू नको. एक्सपेरिमेंट एकदम 3rd क्लास एकदम. अजिबात चुकान सुद्धा टाकू नको. सोया सॉस, चिली सॉस अजिबात कांदा भजी टाकू नको. मागा फक्त बघूचा होता म्हणून मी ट्राय केलंय. एकदम घाण कडू नुसतं लागची. तोंडाची चवच गेली, म्हणजे पटकी होती. बरोबर नाही, एकदम असा ना, असा वेगळाच लागेल. तर अशा प्रकारे आमचा तयार झालेली असा आहे बघा. चहा पण झालेली असा काढो आणि कांदा भजी. आता वाजले द्या करेपर्यंत 2:15. 15 मिनटं ह्या करू, 15 मिनटं ताक करू, सगळं करून झाली 45 मिनटं. 2:30 वाजता चालू केलेलं 2:15. आता 3, 3:15 झाले. आता मस्तपैकी खाऊन घेतो. मस्तपैकी भारी आहेत, गरमागरम. अकडे चहा पण गरमागरम, काढो पण एकदम भारी झालेली आहेत एकदम. आणि त्या मगाशी जाते काय केलं ना आम्ही सोया सॉसवाला, त्या प्रकरण डेंजर होता. अजिबात काय कोणी ट्राय पण करू नको. एकदम 3rd क्लास. म्हणजे टेस्ट बरोबर येत नाही. तो चायनीजमध्ये सूट होतं ते सॉस वगैरे. कांदा भजीत वगैरे काय मजा आली नाही. चला तर आम्ही आता खातो मस्त की आणि झोपतो. झोपेपर्यंत मला वाटतं 3:30 होतले.
तर मग आता खाऊन पिऊन झोपतो. कांदा भजी अशी तुम्ही पण करा रात्री बित्री कधी मजा येईल की भारी येतं मस्त पाऊस बिऊस हवा आहे करायची जरा टाइमपास घराकडे असला. आज सुट्टी होती माका म्हणून आम्ही असं रात्री अचानक भयानक केलो. तर चला भेटूया. असं तो ब्लॉग होतो टाइमपास म्हणून पटकन छोटंसं. तर भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय. आणि नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ लाईक वगैरे करा. चला बाय बाय.